चला तर आज आपण बनवणार आहे छोल्याची भाजी। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे माझे नवीन व्हिडिओज असतील त्याची अपडेट तुम्हाला मिळेल। चला तर मग छोल्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तर आपण बघूया। चला तर आज आपण बनवूया छोल्याची भाजी। तर छोल्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया। या ठिकाणी मी 1 कप छोले घेतलेले आहे। छोले 9 ते 10 तास आधी मी भिजत ठेवलेले आहे आणि त्यानंतर 3 सिटी घेऊन कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत। या ठिकाणी तिखट घेतलेला आहे, धने पावडर घेतलेली आहे, मीठ आहे, हळद आहे, जीरा आहे आणि खोबरं मी खिसून घेतलेलं आहे। आणि त्यानंतर 2 जे कांदे आहेत ते कांदे मी या ठिकाणी कापून घेतलेले आहेत। 10 ते 12 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं खिसून ठेवलेलं आहे। नंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत। छोल्याची भाजी बनवण्यासाठी आधी आपण मसाला तयार करून घेऊया। या एका पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे। त्यामध्ये मी अर्धा टेबलस्पून जीरा टाकणार आहे आणि त्यामध्ये 2 जे ऑनियन कट करून घेतलेले आहे ते टाकायचे। ते छान होऊ दे। यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते, ज्याने जो आपला कांदा आहे तो छान होतो आणि लवकर होतो। कांदा छान मंद आचेवरती 5 मिनिट लाल होईपर्यंत होऊ द्यायचा आहे। जसं की तुम्ही पाहू शकता इथे कांदा छान झालेला आहे। आता यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं ॲड करणार। तसंच यामध्ये लसण आणि हे जे आलं आहे हे आलं आपण ॲड करून घेऊया। याला छान परतून घेऊया। मी आता याला चांगलं वेल मिक्स करते। आता हे छान झाल्यानंतर यामध्ये मी 2 टेबलस्पून धने पावडर टाकणार आहे आणि आता यामध्ये मी 1 टेबलस्पून तिखट टाकणार आहे। तर आता हे सगळं छान झालेलं आहे। 5 मिनिट मी आधी कांदा होऊ दिलेला आहे आणि त्यानंतर सर्व सामान मी त्यामध्ये 5 मिनिट टाकल्यानंतर होऊ दिलेलं आहे छान। आता याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया। 5 मिनिट हे बाहेर थंड होऊ द्यायचं आणि नंतर याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया। याला आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे। तर एका पॅनमध्ये मी 3 ते 4 टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून जिरं ॲड करून घेऊ। त्यामध्ये दालचिनी टाकूया, तेजपत्ता आणि 4 काळी मिरी घेतलेली आणि 4 लवंगा मी घेतलेल्या आहेत। आता हे छान झाल्यानंतर आपण यामध्ये मसाला ॲड करूया। छान मिक्स करून घेऊया। यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून हा मसाला 15 ते 20 मिनिट होऊ द्यायचा आहे, जोपर्यंत आपलं तेल वरती नाही येणार तोपर्यंत। मसाल्यामध्ये मी अर्धा कप पाणी ॲड करून मसाला 20 ते 25 मिनिट याला होऊ द्यायचा आहे छान। मसाला आपण 15 ते 20 मिनिट छान होऊ देऊया। तर याच्यावरती आपण झाकण ठेवून मसाला आपला होत राहील। जसं की आता आपण बघूया 20 मिनिट झाल्यानंतर मसाला छान झालेला आहे। त्यामध्ये आपण काही सामान ॲड करूया। यामध्ये आपण तिखट आधीच टाकलेलं आहे, तरी पण मी यामध्ये आणखी अर्धा टेबलस्पून ॲड करणार आहे। तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही त्यामध्ये जास्त तिखट ॲड करू शकता। आणि 1 टेबलस्पून इथे मी छोले मसाला घेतलेला आहे। अर्धा टेबलस्पून हळद घेऊया आणि आता हे छान मिक्स करून घेऊ। यामध्ये अर्धा टेबलस्पून मीठ ॲड करणार आहे, कारण आपण छोले होताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तर आपण यामध्ये मीठ कमीच ॲड करणार आहे। यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून याला आता आपण परत 5 मिनिट होऊ देणार आहे छान। छान आपण मिक्स करून घेऊ। या ठिकाणी मी आमचूर पावडर टाकून घेणार आहे अर्धा टेबलस्पून आणि टमाटर केचप। जर आपण टमाटर यूज करत नसेल तर आपण टमाटर केचप यूज करणार आहे। याला आता छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया। चला तर तुम्ही बघू शकता मसाला किती छान प्रकारे झालेला आहे। त्यामध्ये आपण छोले आणि पाणी ॲड करून घेऊ। यामध्ये पाणी आपण आपल्या आवश्यकतेनुसार ॲड करू शकता। या ठिकाणी मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे। तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता। याला आपण परत 10 मिनिटे छान होऊ देऊया। जोपर्यंत आपली उकळी येणार नाही तोपर्यंत आपण मंद आचेवरती याला होऊ देऊ।
जसं की तुम्ही बघू शकता 10 मिनिट झाल्यानंतर छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून याला सर्व करूया.